देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशन सह रहा लाईव्ह अपडेट्सची निगडीत. मुरबाड मतदारसंघातील ब्रिटिशांनी बांधलेले पूल इमारतींच्या दगडी उकडून भारतीय टेक्निकलनुसार अनेक ठिकाणी पूल इमारती नव्याने बांधण्यात आल्या असून येत्या पुढील कालावधीत सर्व जुने पूल इमारती वास्तू नव्याने सुसज्ज बांधण्याचा निर्धार मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनराव कतोरे यांनी केला आहे. शापूर मुरबाड रस्त्यावरील काळू नदीवरील धोकादायक पुलाच्या बांधकामाचे प्रस्ताव शासनाला सादर करून निधी मंजूर करून घेऊन कामाला सुरुवात झाली आहे. शापूर मुरबाड प्रमुख रस्त्यावरील पूल येत्या 5 महिन्यात बांधण्यात येणार असल्याची माहिती आमदार किसनराव कतोरे यांनी आमच्याशी बोलताना दिली. काळू नदीवरचा जुना पूल ब्लास्टिंग करून उडवला, त्याची पाहणी करून पुलाचे काम लवकरच करून पावसाळ्यापूर्वी शापूर मुरबाड रस्ता सुरळीत सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. शापूर मुरबाड कर्जत असा नॅशनल हायवेचा काम सुरू करण्यात आल्याने शापूर मुरबाड कर्जत बदलापूर ग्रामीण भागाचा संपर्क थेट नाशिक हायवे पुणे गोवा रत्नागिरी या हायवेशी होणार आहे. हा रस्ता समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. आमदार किसनराव कतोरे यांनी आपल्या मतदारसंघातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाला तसेच वडनेरा अहमदाबाद गुजरात दिल्ली कल्याणनगर पुणे मुंबई गोवा सिंधुदुर्ग अशा प्रमुख रस्त्यांना कल्याण अंबरनाथ शापूर कर्जत उल्हासनगर या तालुक्यातील रस्ते जोडल्याने भविष्यात येथील ग्रामीण भागात प्रचंड रोजगार नोकऱ्या औद्योगिक व्यवसाय उपलब्ध होणार आहे. 1000 कोटीच्या वर निधी आमदार किसनराव कतोरे यांनी शासनाकडून मंजूर करून घेतला असून मतदारसंघातील मोठी मोठी रस्त्याची कामे प्रकल्प पर्यटन स्थळे मार्गी लागत आहेत. या सर्व कामाचा शापूर मुरबाड काळू नदीवरील पुलाचे सर्व श्रेय आमदार किसनराव कतोरे यांना जात आहे. नामदेव शेलार, युवा महाराष्ट्र लाईव्ह मुरबाड.